हॅलो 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 बरं आवाज येतोय? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता एका बाजून आपला मोकळा देवाचं नाव घेतलं की टेन्शन नाही, टेन्शन नाही. राजा दफर काय अरे उद्या एकादश, उद्या एकादश आणि म्हणतात सुकाट देतो सुकाट. माय डिअर सँडी यू आर ओनली बोंबली नाव, बोंबली नाव. आपण बोंबील झालो, आपण स्वतः बोंबील. सुकाट देत आहे कडकडून जाऊया. तसं गरम व्हायला बघत होतं, अरे असं किती गरम झालं नाही गेलं. सुरुवात करूया. तुम्ही फक्त थंड धरा, व्हायसा गरम करूया. 45 मिनिटात बारीक एकदम कडक. पैसे जरी दिलेलं नसलं, पैसे दिलेलं नसलं तरी पण बारी वसूल, पैशाची वसूल कशी ती बघायची. मी मनस्वी आभारी आहे, मी मनस्वी आभारी आहे कारण तुमची मला साथ आहे. आणि या फोटोच्या वर पण बघा भैया साहेबांचा हात गावावर काय एकच कल प्रॉब्लेम सॉल्व. बोल कमी पण कामाची हमी. नारायण राणेंचे दोन्ही सुपुत्र आमदार त्यांनी पण हे गाणं बोलले. परवा उदय सामंत पण बोलले. अरे बोल कमी पण कामाची हमी, शब्द दिलेला मोडत नाही. अरे किरण भयांचा पॅटर्न भारी, काम कुठलं बी अडत नाही. सांगतोय दादा भेटून घ्या एकदा, सांगतोय दादा भेटून घ्या एकदा. तुम्ही बी भैयाचे फॅन व्हा. एकच कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व, एकच कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व. असा आहे. सुरुवात करूयात. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. या विश्वाचा आराध्य दैवत गणपती बाप्पा गजानन, या हिंदुस्थानचा आराध्य दैवत, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आणि तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक होत अवघ्या उत्तर हिंदुस्थानचे ज्याने पालथा घातला आणि आपल्या अश्वाच्या टापाखाली हा हिंदुस्थान पालथा घातला, या होळकर शाहीचे संस्थापक थोर राजे बल्हारराव होळकर. इंग्रजांच्या विरोधात एकही लढाई न हरता जो अपराजित राहिला तो चक्रवर्ती राजा यशवंतराव होळकर. या विश्वामध्ये पुण्यशोक ही पदवी केवळ एका स्त्रीला मिळाली, ती कर्मयोगिनी धर्मयोगिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणाची नतमस्तक होत माझ्या विवली गावचं ग्रामदैवत आई नवलाई देवी, केळमे गावची माझी आई विठलाई, लांज्याचा धनी केदारलिंग देव चौघाटा यांच्या चरणी नतमस्तक होऊन धनी नटेश्वर रंगदेवता जागे मालक यांना नमस्कार करत मी मूळ गादी बाबूरंगले घराण्यातील भुवाशंकर नारायण गुरव बाबा राजाराम गणेश भिकाजी बबन विशाल गंगाराम प्रभाकर यांचा शिष्य तुरेवाला शाहीर विकास लांबोरे तुम्हाला मानाचा मुजरा करतो, मुजरा करतो, मुजरा करतो. आज माझे ढोलकीपटू गेले अनेक वर्ष माझ्यासोबत सावलीसारखे आहेत. ते संदेश ओकते, अतुल इंद्रे आहे, कीबोर्डला अजित चव्हाण आहे, बेंजोला अमोल नानिस्कर आणि अट्टपडला रोहित दिके. आणि हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवतात माझा मित्र राजू कड्याल. तुम्हाला सर्वांना मनाचा मुजरा करून मी कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर दादा येडगे, तुकाराम येडगे ज्या तरुणाला
आपल्या मनगटाच्या जोरावर, आपल्या बुद्धीच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर इथपर्यंत हा यशस्वी प्रवास केलेला आहे. आणि आज लांजा राजापूरचे भाग्यविधाते सन्माननीय आमदार भैया सामंतजी यांच्या जे कट्टर समर्थक आहे ते दादा एडगे मित्रमंडळ त्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केले. आणि माझ्या माहितीप्रमाणे या नाट्यगृहामध्ये शक्तितुऱ्याच्या इतिहासात ही पहिल्यांदाच मोफत वारी लावलेली आहे आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात, याचा आनंद आहे. पुढच्या वेळेला मात्र आज ओव्हरफ्लो झालाय, बसायची थोडीशी झाली असेल तारांबळ. पुढच्या वेळेला आपल्याला षण्मुखानंदाला वारी करायची आहे. मुंबईचा सगळ्यात मोठा हॉल दादा एडगेच का करतात. या ठिकाणी काही मंडळी आलेले आहेत. माझे मित्र मंडळाचे सचिव सुधाकर मास्कर, सुभाष बांबरकर माऊली आहेत. सध्या प्रचंड चर्चेत असलेले कलगीवाले शाहीर सचिन कदम या ठिकाणी आलेले आहेत. परवा त्यांनी त्यांचं नाव, माझं नाव सांगताना हातबी झटकलं, हरकत नाही. अरे माणूस आहे, माणूस आहे, हे असले आपले संस्कार नाहीत असं आहे. आणि हा माईक नटेश्वराची कृपा आहे, तोपर्यंत आमच्या पण हातात असणार आहे, पण आपण सौजन्याने वागणार एका मर्यादेपर्यंत, नंतरच पुढच्या पुढे बघू. तर शाहीर संतोष कोल्हापटे, माझे माऊली तुषार पंदिरे आहेत, शिवाजी कोकरेश बुवा आहेत, माझे मित्र माझे गाववाले जितेश गुरव बुवा आहेत, वेदांत जाधव आहेत कलगीवाले, राजेश शिबे आहेत, शाहीर रागे सागर नावले आहेत, तुरेवाले अमोल दैत आहेत, गोसाई माऊली आहे और भास्करभाई कार्य पण आहेत. आमचं किशोर सनस आलेले आहेत, फणसात फणस बरका फणस, आमचा लाडका किशोर सनस आलेले आहेत. रवींद्र भटकर माऊली, काशीनाथ गोरोले, अविनाश तांबे, माझा पाठीराखा राजू प्रीत, विनायक सावंत आहेत, शशिकांत मांडवे आहेत, प्रवीण फतेन यांचा आशीर्वाद आलेला आहे मला. चंद्रकांत खरात आलेला आहे, प्रथमेश दैत देखील आलेले आहेत. अवघ सभागृह आहे किंवा नाट्यगृह आहे, ते सगळे आपले ओळखीचे आहेत, पण नाव कोणाचं घेणार. सगळ्यांना नमस्कार करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. वनगे माऊली पण आलेले. आणि पांडुरंगाचं दर्शन शायराने फार छान गायलेलं आहे आणि मित्रवाला आहे, गायलाच पाहिजे. विठ्ठलाचं मी स्तवन तुमच्या चरणाशी ठेवतोय. लक्षात टाळ चिपळ्यांच्या संग, हो टाळ चिपळ्यांच्या संग तुझ्या भजना
दंग टाळ चिपळ्यांच्या संग तुझ्या भजनात दंग भाव भक्तीचा जाणून घे भाव भक्तीचा जाणून घे पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड ही मानून घे पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे भजनात दंग टाळ पिपळ्यांच्या संग तुझे गातो अभंग भाव भक्तीचा जाणून घे भाव भक्तीचा जाणून घे भाव पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे हो भाव पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे देवा तूच मला सांभाळून घे देवा तूच मला सांभाळून घे पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे साधी भोळी ही भक्ती माझी ओढ अंतरी विठू तुझी ओढ अंतरी विठू तुझी ओढ अंतरी विठू तुझी ओ साधी भोळी ही भक्ती तुझी ओढ अंतरी विठू तुझी घेऊन कर काटेवारी उभा माझा श्रीहरी घेऊन कर उभा माझा श्रीहरी हात चरणाशी लावून घे हात चरणाशी लावून घे पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे टाळ चिपळ्यांच्या संग तुझ्या भजनात दंग टाळ चिपळ्यांच्या संग तुझ्या भजनात दंग भाव भक्तीचा जाणून घे भाव भक्तीचा जाणून घे पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे Oh
पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे. बोल श्री गणपती गजानन गावदेवी अखंड हरदासवलीचा बोल तू रे गणेश भिकाजी शिवाशंकर गणपती बाप्पा. या ठिकाणी जय हनुमान सोयजाई नाच मंडळ देवरुख परशुरामवाडी मावळती यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आहे. नव तरुण मुंबई मंडळ आवरे गुरववाडी गुहागर आणि शाहीर भिकाजी भोवड आयोजित मंगेश यादव माझे मित्रच आहेत शक्तीवाले कलगीवाले आणि त्यांच्या विरोधात आमचे गुरुबंधू संतोष कोल्हापटे यांचा शनिवारी 19 जुलैला कार्यक्रम आहे. साई छाया विद्यालय मोरेगाव नालासोपारा 101 रुपयाचं पारितोषिक धन्यवाद. आणि आमची राजू ब्रीद यांची कन्या कडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अहो याच्यात पण लोकांना प्रॉब्लेम हे म्हणजे किती शंका की हे काय दिलं की ह्याच्यात पण ते डाऊट घ्यायचे. असो आता काय नटेश्वर आहे, आता खोटं कोण बोलतो आणि खरं कोण बोलतो. आता काय पैसा आलं पैसे. सुधाकर भास्कर माऊली 500 रुपयाचा आशीर्वाद आलेले आहेत. रवींद्र भटकर माऊली यांच्याकडून 500 रुपये. सुभाष बांबरकर यांच्याकडून 200 रुपये त्यांच्याकडे आलेले आहेत. आता दाखवायचं आता काय बोलणार. गण गण गायचं आपल्याला. जिकडे तिकडे चर्चा बघा तुमचं म्हणे गण फेमस आहे चांगलं आहे पण ते गण पण परंतु आलं किंतु परंतु. आणि गवळण लपड्याची कशी आली लपड्याची आली म्हणतात बोलका पोपट बोलका पोपट. या पोपटान अशा किती महिना भर रवडवला भर. अगं या महिने तो महिना काय चिमणी सुकाट देतो म्हणा सुकाट असल्या चिमण्या अशा भर रवडवल्या आपण भर प्रेमाने बोलून शास्त्राद्वारे करून त्याचा लोकांना त्रास आहे. आदळापट धांगर धिंगाने गळ्यात ढेंगा त्यांची ढेंगा मी काढतो बरोबर. माईक आपल्या पण हातात आहे आणि तो कायम राहणार देवाची कृपा होईपर्यंत. तर एक युट्यूबर वाले हे कट करा हे कट करा. गण बघा जिकडे तिकडे चर्चा फार. अरे म्हणे निसर्ग तिथला हिरवा. डिप्रेशन आलंय नैराश्य आलंय आणि सांगितलं पश्चिम बंगालमध्ये दुर्गोत्सव आहे आणि ज्याची नोंद युनेस्कोने घेतली आणि त्याच्याहून कितीतरी पाठीनं त्या कोकणातला गणपती सण आहे. एक दिवस याची नोंद
युनेस्को मध्ये घेतली जाईल। अरे जिकडे तिकडे चर्चा फार, म्हणे निसर्ग तिथला हिरवागा, स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी। तो मित्र सांगतो दुसऱ्याला, स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी। हो जावं कोकणामधी या गणपती सणासुदी, हो जावं कोकणामधी गणपती सणासुदी। गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी, गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी। पुण्यई गुणा संघावे निसर्गाच हे दान, धरून घ्यावं डोळ्यात रूप हलवून देहभान। वर्षभर कावती वाट लहान असो वासान, येतो लाडका बाप्पा वर्षान हरवते भूतलान। वाहते नदी, झरणाले वहाड आणि वाहते नदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी। सुखाची एक वसते फिरून पहावे कोकण, पहावे कोकण, पहावे कोकण। शब्दामध्ये ना सांगता येत निसर्ग कौतुक, मनाचा संवाद होतो जीवाशी तार छेडुनी नाजूक, तार छेडुनी नाजूक, तार छेडुनी नाजूक। सजते भानुशी तरुणी तोड इकडेचे हे मोदक, लहान थोर बघ धरती फेर हे भान ढोलकी वादक, हे भान ढोलकी वादक, हे भान ढोलकी वादक। गण देत तयाना मन सुखाची उदी, गण देत तयाना मन सुखाची उदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी। जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागा, जिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागा। स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी, स्वर्ग अवतरतो तिथ तू जाणार कधी। जावं कोकणामधी गणपती सणासुदी, जावं कोकणामधी गणपती सणासुदी।
अमोल साळवी यांच्याकडून या लहान 2 बालकांना 100 रुपयाचं खाऊ आणलंय. पैसे घे पैसे घे. तर या ठिकाणी शिवमुद्रा प्रतिष्ठान डोंबिवली सागाव आयोजित दिनांक 20 जुलै 2025 डोंबिवली इथे कलगीवाले संजय जोशी आणि तुरेवाले विकास लांबोरे म्हणजे मीच आमचा कार्यक्रम आहे. कृपया या डोंबिवलीवासींना, मला वाटतं हा पहिलाच कार्यक्रम आहे यंदा. दिगंबर भोर माऊली, उमेश बंडबे आणि निलेश भोर माझे मित्र यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 500 रुपये चालला पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे राजेश झोरे माझे मित्र गोविलवरून आलेले आहेत लांजा, 1000 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. आणि आमचे आदरणीय राजाराम शिंदे माऊली राजापूर यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक. मी चाचा माऊलींचं नाव घ्यायचं राहिलं. माऊली तुमचे आशीर्वाद आम्हाला लाभू देत. अनेक लोक आहेत, क्षमा करा माझं पुन्हा जे नाव राहिलं असेल तर आता जाऊया गवणीकडे. बघा डालावारी सुरू केली, 10:30 आले, आता गण झालाय. आता ह्या यांच्या भागाचे भाग काय थिएटरमध्ये तेवढे शक्य होत नाहीत आणि बुवांना माहिती आहे त्यांना मिळतील की नाही. तर बुवा म्हणतात, आधुनिक म्हणतात जे प्रेम आहे त्याला लपडा म्हणतात आणि तेव्हाचं प्रेम होतं. बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण ह्या शक्तीवाल्या बाई, ह्या कलगीवाल्या, ह्या ज्या आजकालच्या ज्या गवळणी आहेत, खिरापती सारखं हित पण याला थोडं पाव किलो ह्याला प्रेम, पाव किलो ह्याला प्रेम, सगळ्यात नाही काय काय मग त्याला लपडत म्हणतात. हे अशी खिरापत वाढली ना की असंच होतं. तर आज माझी राधाबाई प्रेमान गेलेली आहे, प्रेमान झालेला आहे. डोळ्यावर झापडा आहे, डोळ्यावर झापडा आणि म्हणतात लपडा. पण बुवा पोपट पोपट या चिमण्यांना या मैनांची दैना केल्याशिवाय काही गप राहण्यातला नाही. अरे तुरेवाला आहे, तुरेवाला आहे. अरे शास्त्रानं बोलायचं असेल, शास्त्रानं बोलायचं असेल, तुम्हाला कधी कमी बोललो तर मला सांगा आणि तुम्हाला कधी वावगा बोललो तर सांगा. पण या ढ्यांगावरती करायची, आईला करत नाही, बाबाला करतो आणि हे सगळे करतो, ह्या मी नाही मला सांगायच्या. हे असल्यामुळे मी शक्तीपुरा नाही करत. शक्तीपुरात अनेक बदल झालेत, त्याचं काय क्रेडिट मी नाही घेणार. पण लोकांना चांगलं पाहिजे. लोक फरमाईश येतात, चांगल्या गणाला फरमाईश येणार, चांगल्या गवळीला फरमाईश येणार, टिंबला नाही देणार फरमाईश. म्हणजे लोकांना चांगलं पाहिजे. आणि तुम्ही येणार डोळे लाल करून आणि मला सांगणार हुशार आहे तुम्ही नाही संदीप बुवा. तर पोपट काय म्हणतोय ते आता मग राधेला नाही, पण काय म्हणते, राधेचं प्रेम आहे, राधेचं प्रेम आहे. पण आजूबाजूच्या ज्या आहेत ना त्यांच्या मनात आहे काळा, मनात लय काळा. अरे आपण काळा, मनात तर चांगला माणूस, पण माझ्यावर जे डाव ठेवतायत हे गावानी नो. काय म्हणतोय मी, ऐका ऐका. आता करून काय कार्टून काय समजत नाही. बोलूया, सुरुवात करूया आपण. हा डपल्यानो जीव वळून टाकावा वाटतो. हा जरा वळून बघ तू माग, राग नकाव तुझा काग. जरा वळून बघ तू माग, राग नकाव तुझा काग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग, तू जाग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग, तू जाग. मग नादाला माझ्या लाग.
दिल्या शब्दाला पोरी तू जाग जाग येतायत मला माहिती आहे अरे दिल्या शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग दिल्या शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग दिल्या शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग जरा वळून बघ तू माग जरा वळून बघ तू माग राग नकाव तुझ्या काग जरा वळून बघ तू माग राग नकाव तुझ्या काग दिल्या शब्दाला तू जाग मग नादाला माझ्या लाग दिल्या शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग तुझ्या प्रेमाचं तुझ्या मायेचं पडलंय मला कोड शब्दाच्या आड तुझी तुझ्या मी जपलंय जीवा पाड कोण म्हणत असशील मजला कोण म्हणत असशील मजला लाग करतेस माझं काग कोण म्हणत असशील मजला लाग करतेस माझं काग दिल्या शब्दाला तू जाग बाई जाग मग नादाला माझ्या लाग दिल्या शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग दिल्या शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग रागा रागानं जाऊ नको तू प्रेमाचं बोलूया काही दिल वचनाला दिल शब्दाला मुकलो कधीच नाही तुला खाली कशाची सांग नाव भक्ती रंगात तोग तुला खाली कशाची सांग नाव भक्ती रंगात तोग दिल शब्दाला पोरी तू जाग दिल शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग दिल शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग दिल शब्दाला पोरी तू जाग मग नादाला माझ्या लाग जरा वळून बघ तू माग राग नकाव तुझ्या काग जरा वळून बघ तू माग मग नकाव तुझ्या काग प्रभाकर झोरे शांताराम कोल्हापटे 201 रुपयाचा पारितोषिक धन्यवाद आणि आलेला आहे आदरणीय सन्माननीय माजी नगरसेवक आत्माराम लक्ष्मण चाचे मावळे या ठिकाणी उपस्थित आहे याच करून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 2000 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे धन्यवाद मावळे आणि माझा संजय भोजे आलेला आहे संजय भोजे गाव नेरके 201 रुपयाचं पारितोषिक चंद्रकांत माने गाव मिळण 200 रुपये धन्यवाद आणि गवळणीसाठी श्री हरेश कोकरे श्री तुषार शिंदे गाव पाचल याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आणि म्हणतात घासून जाऊ दे घासूनच जाणार आर्या अजित मोहित बरोबर आर्या अजित मोहित लहान कलाकारांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आणि राज उद्धव भाऊने एकत्र यावे 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद राजाराम माने यांचे मामासाहेब यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक त्याचप्रमाणे श्रीराज शिंदे कलाकार मंच मुंबई कैलासवासी सुनंदा गोविंद कोल्हापटे यांच्या स्मरणार्थ मिहीर संतोष भावदारे यांच्याकडून लहान बालकलाकारांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक धन्यवाद आलं परत पैसा आलं
मोडीबुवांची फ्रेंड सर्कल सुदवाडी शिरवली लांजा याचकडून 200 रुपयाचं पारितोषिक आणि फरमाईश आहे कोणत गणाला आणि मोरे तुमचं नाही गाण्याचं तर गवळण झाले तुषार बुवा फरमाईश घेता येईल काय पर गाण्याची घेऊ अरे काय सॉरी शाहीर संदीप सोवन यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद येतो हा नवगणाचं गोतायचं आणि सुखात नांदायचं गाव देवाच्या हुकमान नात नव्यानं सांधायचं भेट दिली ही गाव देवानं भेट दिली ही गाव देवान तुला पवत बांधायचं अरे पोट बांधायचं गणाला पोट बांधायचं आणि सुखानं नांदायचं गणाला पोट बांधायचं धन्यवाद नको पुढचं आमचे तांबे बुवा गलगेवाले यांच्याकडून 250 रुपयाचा पारितोषिक आता बुवांचा अजून एक आहे श्री जानाई देवी मित्रमंडळ झोरेवाडी 29 जूनला कार्यक्रम झाला आणि जरा गडबड झाली नड झाली जरा घरच्या देवात नड झाली आणि लाईट गेली बुवांचं एक आमचं स्तवन झालं आणि तरी देखील या मंडळाने एवढा त्रास सहन केला एवढा आर्थिक नुकसान केलं पुन्हा मात्र ते शब्दाला जागत रसिक कोण नाराज व्हायला नको आणि म्हणून हा कार्यक्रमाची तारीख पुन्हा त्याने 2 ऑगस्टला घेतलेली आहे रात्री 8 वाजता तो कार्यक्रम होणार आहे ज्याने ते तिकीट घेतलेले आहेत त्यांनी जपून ठेवा त्याच तिकिटावरती हा प्रवेश असणार आहे तर प्रकाश पाजने भाऊ आणि प्रतिस्पर्धी मीच तर एकदम सगळं मी एकदम कंटाळलेला आणि जो सगळं मधुमधी वर करतो तर प्रश्न विचारलेला आहे लय वर्ष गाजतोय आम्ही वेगवेगळी उत्तर दिली त्याच्यातली अर्धी उत्तरं त्यांची अट आहे त्या अटीत आहेत नंतर टाकलेली आणि आज लिहून देतो आज जे सांगणार आहे उत्तर हे जर मान्य केलं नाही पुढच्या वेळेला ते प्रश्नपत्रामध्ये असणार आहे तर त्यांचा जो प्रश्न आहे की मंदोदरी आणि विभीषण यांना एक पुत्ररत्नाचा लाभ झाला त्यांचे नाव काय तर त्यांचं नाव माझे वस्ताद प्रभाकर धनावडे यांच्या वाचनातून अंगद हे नाव आहे अंगद असंच मागच्या वेळेला आमच्या प्रतिस्पर्धी ऋषीबुवा होते आणि त्यांना दिलं रघु आणि त्याच्यावरती यमक जुळून आली हो ही शास्त्राची खिल्ली आयोजकांची खिल्ली रसिकांची खिल्ली या लोककलेची खिल्ली आणि स्वतःची करून घेतलेली खिल्ली अशी सगळ्या प्रत्येक गोष्टीत आहे समय जबाब देगा वेळ उत्तर देईल या सगळ्या गोष्टीला भान राहिलं पाहिजे किमान शाहिराला गाऊया तर काय म्हणतात भान मारीन कुठल्या शक्तीवाल्याने सांगितलं हो कुठल्या कलगीवाल्याने सांगितलं होतं भान मारीन कुठल्याने सांगितलं होतं संदीप बुवा असं कुणाच्या मनाच्या नादाला लागून असं काय फालतू गोष्टी बोलू नका नाही तर मग चपलेचा हार मी गळ्यात घालेल तुमच्या आणि तुटलेल्या कपड्याचा घालेल आणि खरोखर घेऊन घालेल हे असलं काय बोलू नका तर माझा प्रश्न तुम्हाला आहे दिलेलंच आहे प्रश्नपत्र शेती करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर भर म्हणजे तुला तुझ्या जोताच्या बैलांना तुझ्या शेतात काम करणाऱ्या माणसांना आणि तुझ्या त्या शेतभूमीला कोणत्याही वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं नांगरी बळीराजाला कुणी वरदान दिलं भगवान शंकर आणि श्री खंडोबा सोडून उत्तर द्यायचं आहे बुवा तर एक मुकडा गातो मी पण एक मुकडा गातो बुवा कोणतीचा विषय घ्या चल हट बघू बाजूला अरे चल हट बघू बाजूला कुठली लावसट ही नाही ती चल हट बघू बाजूला कुठली लावसट ही नाही ती पुन्हा वाट्याला जाऊ नको रमाच्या हातात हाय कोयती शाप तुकडा बनवून टाकेल शेतकरी सांगतोय त्या लावसटीला काय म्हणतोय चल हट बघू बाजूला कुठली लावसट ही नाही ती चल हट बघू बाजूला कुठली लावसट ही नाही ती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती माझ्या वाट्याला जाऊ
जाऊ नको ते माझ्या हातात हाय पैकी माझ्या वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती तुझ्या वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती आकडी कोयती कमरला असता करायची नाही र कुठलीच चिंता करायची नाही रे कुठलीच चिंता करायची नाही रे कुठलीच चिंता बळीराजाला मिळालं वरदान कोण होता वरदान दाता होता वरदान दाता होता वरदान दाता शास्त्र अभ्यास शास्त्र अभ्यास माझी कलगी वाली बायती शास्त्र अभ्यास माझी कलगी वाल बायती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती चल हट बघ बाजूला चल हट बघ बाजूला कुठली लावसट ही नाही ती चल हट बघ बाजूला कुठली लावसट ही नाही ती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात आहे कोयती पुन्हा वाट्याला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती असं आहे ते सगळं कैलासवासी महादेव कोंडोबा पटकारे यांच्या स्मरणार्थ संतोष पटकारे यांच्याकडून 501 रुपयाचा पारितोषिक गाव पाचल धन्यवाद माऊली त्याचप्रमाणे पांडुरंग गोरे हरेश टोकरे तुषार शिंदे गाव पाचल गोवा पुढचं नाही वाचत 200 रुपयाचं पारितोषिक त्याचप्रमाणे कल्पेश गुरव गाव आवरे 200 रुपये आणि साई सुदेश गोपाळे 121 रुपयाचं पारितोषिक धन्यवाद कोकणातील युट्यूबर्स आयोजित कलगीतुऱ्याचा महामुकाबला दिनांक 15 तारखेला या जुलैला याच नाट्यगृहात आहे कलगीवाले आहेत राजेश टिकप आणि प्रतिस्पर्धी मीच शहर विकास लांबोरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय धन्यवाद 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 तर या ठिकाणी मी 2 मिनिटं देतो तुम्हा आम्हा सर्वांना येणं एकत्र वाचायचं चाहते मोरे प्रस्तुत समाजसेवक जयवंत दादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे आयोजित कलगीतुराचा सामना गुरुवार 24 जुलै 25 रात्री 7 वाजता याच ठिकाणी आहे याच नाट्यगृहात संदीप मोरेभाऊ आहेत आणि आमचे मित्र अनिल गराटे आहेत तुरेवाले सामने रंगतदार होणारी सामना हा या कार्यक्रमाला हास्यचित्र कलाकार सिने अभिनेते आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत आपण सर्वांनी या धन्यवाद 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 चंद्रकांत मांजरे माऊली यांच्याकडून हे मोरे भावांचे आणि माझ्यासाठी हे आलेले आहेत पैसे 100 रुपयाचे धन्यवाद आता एक गीत घेतो दोस्तीचा पक्का हुकमी एकटा केलाय भारी नाद अरे दोस्तीचा पक्का हुकमा एकटा केलाय भारी नाद भैया साहेबांचे समर्थक दादा येडगे जिंदाबाद भैया साहेबांचे कट्टर समर्थक दादा येडगे जिंदाबाद भैया साहेबांचे दोस्तीचा पक्का हुकमी एकटा दोस्तीचा पक्का हुकमी एकटा केलाय भारी नाद भैया साहेबांचे भैया साहेबांचे जिंदाबाद आपल्या हिंमतीवा करून वाट चाल करून वाट चाल
भैया साहेबांचे समर्थक दादा येडगे जिंदाबाद दोस्तीचा बघता हुकमी एकदम केलाय भारी नाद दोस्तीचा बघता हुकमी एकदम केलाय भारी नाद भैया साहेबांचे धन्यवाद प्रकाश झोरे गाव पाचल यांच्याकडून 100 रुपये आणि आनंद शिंदे माझे मित्र राजापूर माजी अध्यक्ष राजापूर धनगर समाजाचे 201 रुपयाचं पारितोषिक आणि अबीर सविता उदय दाभोळकर यांच्याकडून उदय दाभोळकर यांचे चिरंजीव 200 रुपयाचं पारितोषिक धन्यवाद तर मंडळी कमीत कमी वेळेत झालं माझं सगळं संपलं दुपारचं जेवण झालं आता रात्रीचं बाकी तर मटकर माऊली काय चुकलं असेल पदरात घ्या शाहीर संदीप मोरे तुम्ही ज्याप्रमाणे बारी केली आम्ही मागून आलोय आमचा स्वभावच तसा आहे तर त्या नेहमी आणि ते तुमच्या ठेवा सगळं तर आता तुम्ही जी बारी इथे सादर कराल त्याचप्रमाणे आपण पुन्हा येणार त्याच्यामुळे तुम्हाला दुसऱ्या बारीला शुभेच्छा मी शॉर्टकट मध्ये बारी करण्याचा प्रयत्न केलेला आहे काय इकडलं तिकडे झाला असेल क्षमा करा परत येतोय 10 मिनिटासाठी